विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. दिवसभर वेगवेगळ्या चॅनलमध्ये हीच न्यूज सुरू आहे. मुलं मला ती न्यूज सांगतायत, ठीक आहे. काहींनी स्टेटसवर ठेवलंय, काही जण एन्जॉय करतायत की यस याच न्यूजची मी वाट बघत होतो. कोणती न्यूज आहे तुम्हाला एक्सप्लेन करतो. अक्षरशः जी न्यूजवर पण ती न्यूज होती, लक्षात घ्या. काय की पासिंग क्रायटेरिया बोर्डचा विचार आहे 25% करण्याचा. मी क्लिअरली एक गोष्ट तुम्हाला सांगतो की जोपर्यंत बोर्डची जी काय अधिकृत वेबसाईट असेल त्याच्यावर काय माहिती येत नाही ना, तुम्ही या गोष्टींवर विश्वास ठेवू नका. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे ही खुशखबर नाही आहे. अगदी स्पष्टपणे बोलतो, काही ना राग येईल लक्षात घ्या, पण ही नाहीच आहे खुशखबर, लक्षात घ्या. ऑलरेडी काय चाललंय, 10वीच्या मुलांना प्रमोट केलं जाईल. अरे हे न्यूज चॅनलवाले आहेत ना, लक्षात घ्या, त्यांच्या TRP साठी कुठल्याही न्यूज देतील. ओके, एखादा अधिकृत मंत्री असेल, काही असतील, त्यांच्या बोलण्यातून काय आलं की लगेच ते ब्रेकिंग न्यूज म्हणून देतील. सगळ्यात महत्त्वाचं, आपला सध्याचा पासिंग क्रायटेरिया काय आहे सांगा. 35%. बरोबर आहे. ओके, त्यातला आपला सायन्सचा विचार करतोय बरं का मी, आणि 12th स्टँडर्ड. त्यात प्रॅक्टिकलचे मार्क्स किती आहेत सांगा. 30. तुम्हाला माहिती आहे प्रॅक्टिकल्स तर तुमच्यापैकी असंही कुणी केलेलेच नाही आहेत. बरोबर आहे. त्याच्यानंतर काही एक्सटर्नल मुलं आहेत तर त्यांनी कॉलेजला 11वी सुद्धा प्रॅक्टिकल केलेले नाही आहेत, पण त्यांना गॅरंटी आहे की 30 पैकी 30 मिळणारच आहेत. लक्षात घ्या. ॲक्च्युली सायन्स साईडला ना थेअरी एवढेच प्रॅक्टिकल्स व्हायला पाहिजेत. हा व्हायला पाहिजेत, पण वस्तुस्थिती अशी आहे की प्रॅक्टिकल्सकडेच दुर्लक्ष केलं जात आहे. ओके, आता ही सॅड रियालिटी आहे, जाऊ दे बाजूला ठेवूया. पण 30 पैकी 30, 29, 28 तर मिळणार. मग किती पाहिजे तरी पासिंगला मार्क? 7-8 मार्क पडले की पास झाला. लक्षात घ्या. मग मला सांगा, ऑलरेडी जर 25% केलंय, तुम्ही प्रॅक्टिकल 30 मार्क देताय, मग मुलं एक्झामची तयारी करतील का? नाहीच करणार. लक्षात घ्या. पहिली गोष्ट, आपल्याला एक गोष्ट ध्यानात ठेवायची आहे की कष्ट घेतल्याशिवाय आयुष्यात काहीच मिळत नाही. काहीच नाही आहे. आयुष्य म्हणजे स्ट्रगल आहे, लक्षात घ्या, आणि त्यातच मजा आहे. सिरियसली त्यातच मजा आहे, लक्षात घ्या. हो, येणाऱ्या अडचणीतून मार्क काढायचा आहे, अभ्यास करायचा आहे, या गोष्टी ठीक आहे. डेली मी तुम्हाला क्वेश्चन्स प्रोव्हाइड करतोय, वेगवेगळे चॅनल्स आहेत, तिथून सगळ्यांनी तुम्हाला हेल्प होते. माझं प्रामाणिक एकच मत आहे, मी शेवटी तुम्हाला सांगतो की असल्या गोष्टी नको आहेत आम्हाला. आपण काय केलं पाहिजे लक्षात घ्या की आपण आपला आवाज थोडासा पोहोचवला पाहिजे मंत्र्यांपर्यंत. ओके, लवकरच दिनेश सरांच्या नेतृत्वाखाली एखादा निर्णय घेतला जाईल, त्याला तुम्ही सपोर्ट कराच. लास्ट टाइम पण तुम्ही सपोर्ट केला होता. ऑलमोस्ट 1.5 लाख मुलांनी मतं नोंदवली होती म्हणूया आपण. याच्यावर पण काहीतरी निर्णय होईल, म्हणजे दिनेश सरांच्या नेतृत्वाखाली म्हणूया आपण, एक प्रॉपर काहीतरी डिसिजन होईल. लक्षात घ्या. मला तरी असं वाटतंय, माझं मत मी सांगतो की ह्या गोष्टी खरोखर नको आहेत. बोर्डनं फक्त काय केलं पाहिजे की जरा टाइम टेबल रिवाइज केलं पाहिजे. मी तर काय म्हणतो तुम्हाला क्लिअरली सांगतो. आता मी 10th स्टँडर्डचे पण क्लासेस घेतो आणि 11-12चे पण मी ऑफलाईन क्लासेस घेतो. माझी स्पष्टपणे काय इच्छा आहे माहिती आहे का, की तुम्ही 10th स्टँडर्डची एक्झाम घ्या अगोदर. दरवेळेस काय होतं की पहिला 12वी सुरू होते, अर्ध्या दिवसांनी 10वीची सुरू करतात. या वर्षी करा ना 10th स्टँडर्ड घ्या, त्यांचा अभ्यास झालाय बळावतो माणूस, सिरियसली झालाय. 10th स्टँडर्डच्या मुलांचा झालेला आहे. ओके, किंवा एवढं फारसं सिरियसली अवघड नाही आहे, ते करू शकतील. 12th स्टँडर्डच्या मुलांना थोडासा वेळ हवाय, थोडासा वेळ हवाय. अगदी 15 दिवस जरी एक्सटेंड करून दिले तरी पुष्कळ झालं, पण बाकीच्या सगळ्या राज्यात जवळजवळ 1 महिन्याचा गॅप दिलाय. ओके, आता होतं काय, एवढा फक्त अपेक्षित आहे. त्यामुळे खुशखबर वगैरे काय नाही आहे. आणि मी क्लिअरली काय सांगितलंय की असल्या गोष्टींवर विश्वास नाही ठेवायचा. जोपर्यंत CET सेलची वेबसाईट असेल, बोर्डची वेबसाईट असेल, याच्यावर काही येत नाही ना, तोपर्यंत काहीच खरं नाही. लक्षात घ्या. आणि काल एक न्यूजमध्ये मात्र मला ते बरं वाटलं, ते बोर्डचेच एक जबाबदार व्यक्ती होत्या, त्यांनी क्लिअरली सांगितलं की क्वेश्चन बँक ही मुलांना दिले कशासाठी की त्यांना कळावं कोणत्या टाईपचे क्वेश्चन एक्झाममध्ये येत आहेत, पण तेवढेच क्वेश्चन्स पुरेसे नाही आहेत, अजून पण केले पाहिजेत. मग यासाठीच तर आपण सगळे क्वेश्चन्स प्रोव्हाइड करतोय. बरं, आज दिवसभरात मी जे व्हिडिओ तुम्हाला प्रोव्हाइड केलेत त्यात मी IMP क्वेश्चन्स दिलेत. ओके, एक लक्षात घ्या, अभ्यासाशिवाय पर्याय नाही आहे. अभ्यास करा बाळांनो, काही पॅनिक होऊ नका. लक्षात घ्या, ठीक आहे. आणि विनाकारण जर टेन्शन घेऊन बसलं तर काहीच होणार नाहीये. मग 10% पासिंग क्रायटेरिया केलं तरी, माझं काय म्हणणं आहे बघा, मला म्हणायचं आहे काय की हे असल्या गोष्टी मीडियाकडून जे सांगितलं जात आहे, ठीक आहे, हे काहीच योग्य नाही आहे. आणि गव्हर्नमेंट जर असा विचार करत असेल तर किती मूर्खपण आहे. आम्हाला फक्त थोडंसं टाइम टेबल ऍडजस्ट करून द्या ना. निदान माझं प्रत्येक व्हिडिओत म्हणणं काय असतं की केमिस्ट्रीचा पेपर तिथून शेवटी ठेवा.
आणि सीबीएसईनं केलंय ना, बरं हे काय फार अवघड आहे का केमिस्ट्रीचं एक दिवस शिफ्ट इकडे करणं? बिलकुल नाही आहे. कारण काय होतं की फिजिक्सचा पेपर झाला की एका दिवसात लगेच केमिस्ट्री, एका दिवसात लगेच मॅथ्स. तो केमिस्ट्री काढा, मॅथ्सला आम्हाला 2 दिवस सुट्टी मिळू दे. म्हणजे फिजिक्सला ऑलरेडी सुट्टी आहे, फिजिक्सचा अभ्यास होईल. केमिस्ट्री पेपर तिथून शिफ्ट करा, मॅथ्सचा प्रॉपर अभ्यास होईल. केमिस्ट्री शेवटी 2 दिवस नंतर शेवटचा पेपर झाल्यानंतर 2 दिवसांनी ठेवा, केमिस्ट्रीचा पण अभ्यास होईल. आलं का ध्यानात? एवढंच अपेक्षित आहे. मग आता बाळांनो, ॲक्च्युली तो न्यूजमुळेच मी हा व्हिडिओ अर्जंटली तयार केलाय. तुम्ही तुमच्या अभ्यासावर फोकस ठेवा. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.